शेर का, क्या कहना मेरे यार का। क्या कहना मेरे शेर का, क्या कहना मेरे यार का। Once more, once more, once more. क्या कहना मेरे शेर का, क्या कहना मेरे यार का। क्या कहना मेरे शेर का, क्या कहना मेरे यार का। जय श्रीराम भावना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजे क्रिएशन मराठी आणखी नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर पण आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे। तर आजचा व्हिडिओ पण बॉय बर्थडे स्टेटस व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत। तर पण आजच्या व्हिडिओला जर लाईक नसेल केलं तर क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन प्रकारचे स्टेटस व्हिडिओ एडिटिंग इथे शिकवत असतो। तर पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल्स केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तर पण तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या। तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो। आणि पाहणं तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो। चला तर मग पाहणं जरासे वेळ नकलो तर आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचे आहे। अलाइट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला अलाइट मोशन ॲपमध्ये बुकमार्क प्रीसेट लिंक आणि शेक इफेक्ट प्रीसेट लिंक इम्पोर्ट करून घ्यायची आहे। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला सर्वात आधी आपला बिटमार्क प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर काही अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल। तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथं स्टार्टिंगला येऊन जायचं आहे। तिथं आल्यानंतर काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपण एक स्पार्टिकल व्हिडिओ दिलेला आहे, तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे। स्पार्टिकल व्हिडिओ घेतल्यानंतर आपल्याला समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथून त्याचा एक्स्ट्रा पार्ट आहे आपल्याला तो कट करून घ्यायचा आहे। कट करून घेतल्यानंतर काय करायचं, परत आपल्याला इथं स्टार्टिंगला येऊन जायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर काय करायचं, आपल्याला लिरिकल व्हिडिओवरती टच करून आपल्याला सर्वात खाली घेऊन घ्यायचं आहे। त्यानंतर काय करायचं, परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला सर्वात आधी त्यानंतर आपल्याला इथं एक वाढदिवसाच्या शुभेच्छा आपल्याला तो टेक्स्ट PNG तिथे घेऊन घ्यायचा आहे। टेक्स्ट PNG घेतल्यानंतर मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे आणि आपल्याला टेक्स्ट PNG असा इथं वरती सरकवून घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथपर्यंत आपला टेक्स्ट PNG वाढवून घ्यायचा आहे। वाढवून घेतल्यानंतर काय करायचं, परत तिच्यावरती टच करून आपल्याला तो पण खाली घेऊन घ्यायचा आहे। खाली घेऊन घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथं आपला इमेज ॲड करून घ्यायचा आहे। इमेज घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं समोर येऊन जायचं आहे। समोर यायचं आपल्याला इथे या बीटपर्यंत येऊन जायचं आहे आणि तिथून त्याचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे। कट केल्यानंतर तिच्यावरती पण आपल्याला टच करायचं आहे आणि आपल्या या चारी लेअर आपण ह्या ॲड केलेल्या आहेत त्याच्या खाली घेऊन घ्यायचं आहे। त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जाऊन परत तोच फोटो आपल्याला तिथे घेऊन घ्यायचा आहे आणि आपल्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत जायचा आहे आणि तो इमेज आपल्याला वाढवून घ्यायचा आहे आणि तो पण आपल्याला इथं खाली घेऊन घ्यायचा आहे। तो खाली आपल्याला इथं इथपर्यंत असा घेऊन घ्यायचा आहे। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आता बॅक येऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर काय करायचं, आपल्याला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आपला ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला एक नंबरची इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे आणि परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे समोर यायचं आहे आणि आपला जो पहिला इमेज आपण ॲड केलेला आहे त्या इमेजवरती आपल्याला टच करून तो इफेक्ट आपल्याला तिथं पेस्ट करून द्यायचा आहे। पेस्ट करून दिल्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे आणि परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे या 2 नंबरची इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे आणि परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे समोर येऊन जायचं आहे। समोर यायचा आपला दुसरा या इमेजपर्यंत यायचा आहे आणि त्या इमेजला आपल्याला तो इफेक्ट तिथं देऊन द्यायचा आहे। इफेक्ट दिल्यानंतर काय करायचं, परत आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर परत आपल्याला इथं शेक इफेक्ट प्रोजेक्ट आपला ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला या 3 नंबरच्या लेअरवरती लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे, ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे, कॉपी लेअर करून घ्यायची आहे। त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे आणि परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर येऊन जायचं आहे। समोर यायचं आपल्याला इथं 10-20 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि ते लेअर आपल्याला तिथं पेस्ट लेअर करून द्यायची आहे। त्यानंतर आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत येऊन जायचं आहे आणि त्या लेअरवरती टच करायचं आहे। ब्लेंड आपल्या टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनमधून अशा पद्धतीने वाढवून घ्यायची आहे। वाढवून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं आता एक HDR इफेक्ट द्यायचा आहे। तर आपल्याला काय करायचं आहे, इथं बॅक येऊन जायचं आहे। मी तुम्हाला शेक इफेक्टमध्ये तो HDR इफेक्ट तिथं देऊन देणार आहे। तर आपल्याला काय करायचं आहे,
तो HDR इफेक्ट आपल्याला ते तिन्ही लेअरवरती आपल्याला लॉंग प्रेस करून ठेवायचा आहे आणि आरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून कॉपी 3 लेअर करून घ्यायचे आहेत. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आणि परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे आणि त्या तिन्ही लेअर आपल्याला तिथं पेस्ट 3 लेअर करून द्यायचे आहेत. त्यानंतर आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत आपल्याला येऊन जायचं आहे आणि तिन्ही लेअरवरती परत लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे आणि परत आपल्याला अशा पद्धतीने वाळवून घ्यायचे आहेत. वाळवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं आता या 10-20 सेकंदापर्यंत यायचं आहे. त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तिथे एक ब्लॅक शॅडो इमेज आपल्याला घेऊन घ्यायचा आहे आणि 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि आपला तो टेक्स्ट PNG आहे तो आपल्याला परत तिथे ॲड करून घ्यायचा आहे आणि आपल्याला मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन तो थोडा लहान करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला अशा पद्धतीने तो खाली सरकवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या व्हिडिओच्या आपल्याला लास्टपर्यंत जायचं आहे. लास्टपर्यंत गेल्यानंतर आपल्याला आपला ब्लॅक शॅडो इमेज आणि आपला PNG तिथपर्यंत वाळवून घ्यायचा आहे. वाळवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपण ज्या HDR इफेक्ट दिलेला आहे त्याच्या तिन्ही लेअरच्या खाली आपल्याला तो घेऊन यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आता व्हिडिओ आपल्याला इथं गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे त्याच्यावरती आपल्याला टच करायचं आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहणं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.